सायनकोळीवाडा विधानसभा मतदारसंघात बहुरंगी लढत रंगण्याची शक्यता है। या मतदारसंघात काँग्रेसचे आमदार जगन्नाथ शेट्टी हे हॅट्रिक साधणार की मतदार नव्या चेहऱ्याला संधी देणार याकडे मतदारसंघाचं लक्ष लागलंय। सायनकोळीवाडा मतदारसंघात कोळीवाडा, प्रतीक्षानगर, वडाळ्याचा काही भाग, माटुंग्याचा काही भाग आणि अँटॉप हिलच्या परिसराचा समावेश आहे। मतदारसंघाचा बहुतांश भागात चाळी आणि झोपड्यांनी व्यापलेला असला तरी महाडाच्या इमारतीत या भागाची ओळख बनली आहे। हा मतदारसंघ मराठी बहुल असला तरी दक्षिण भारतीय मतदारांची संख्या लक्षणीय आहे। 2004 पासून काँग्रेसचे जगन्नाथ शेट्टी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत, मात्र आता संपूर्ण चित्र बदललंय। सर्वच पक्षांनी स्वतंत्र चूल मांडल्यानं शेट्टींसमोर गड राखण्याचं आव्हान आहे, मात्र मतदारसंघात अनेक विकास कामांचा दावा त्यांनी केलाय। सायन मार्गे वडाळा चेंबूर मोनोरेल, सायनहून सीएसटीला केवळ 20 मिनिटात पोहोचवणारा फ्रीवे, अनेक व्यायामशाळांची उभारणी, ठिकठिकाणी पेवर ब्लॉक, म्हाडाच्या इमारतींना कंपाऊंड वॉल। मराठी लोकांना साठी नाही, हे महाराष्ट्राच्या भूमी म्हणजे संत आणि महापुरुषाच्या भूमी आहे, हो तो सर्वांना देणार, जे काम करतात त्याला देणार, आता जे काम करतात तोच निवडून येणार। या मतदारसंघात अनेक समस्या असून त्या सोडवण्यात शेट्टी अपयशी ठरल्याचा आरोप विरोधकांनी केलाय। एसआरएचे जवळपास 135 प्रोजेक्ट रखडलेले, संक्रमण शिबिराच्या समस्या, रेल्वे मार्गालगत स्थलांतरित रहिवाशांचे प्रश्न, ग्रीन बेल्ट मधील झोपडपट्टी वासियांचे प्रश्न, सर्व पक्षांनी वेगळी चूल मांडली असली तरी शेट्टींना सर्वात मोठं आव्हान आहे ते शिवसेना उमेदवार मंगेश सातमकर यांचं। सातमकर नवीन उमेदवार असले तरी 3 वेळा नगरसेवक असल्याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे। आपला जनसंपर्क दांडगा असल्याचं सांगत विजयाचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय। तसं फार कठीण नाही, कारण गेल्या अनेक वर्षापासून 15 वर्षापासून नगरसेवक म्हणून काम करतोय। इथे शिवसेना पक्षाचा एक विभाग संघटक म्हणून संपूर्ण कोळीवाड्यामध्ये मी काम करतोय, त्यामुळे लोकांशी तसा थेट संपर्क आहे। राष्ट्रवादी काँग्रेसकडून म्हाडाचे अध्यक्ष प्रसाद लाड रिंगणात आहेत। शेट्टींनी केलेल्या विकास कामांमध्ये राष्ट्रवादीचाही वाटा असल्याचा दावा ते करतायत। 100% आशा वाटते, कारण आघाडीचे जे आमदार आहेत त्यांनी मागच्या 10 वर्षात काहीच काम केलेलं नाही। मी आता पदयात्रा डोर टू डोर जातोय, मागच्या 5 वर्षात त्यांनी लोक काय परिस्थितीत राहत आहेत ते बघितलं देखील नाही आहे, आणि अशी परिस्थिती नुसती इथे नाही आहे, संपूर्ण मतदारसंघात आहे। भाजपकडून तमिल सेल्वन हे मैदानात आहेत। मोदींची लाट असल्यामुळे सेल्वन यांना फायदा होण्याची शक्यता आहे। गेल्या वेळी शेट्टींना 20,000 आसपास मताधिक्य मिळालं असलं तरी सेल्वन यांच्यामुळे दक्षिण भारतीय मतांच्या विभाजनाचं आव्हान शेट्टींसमोर आहे, त्यामुळे या मतदारसंघात शेट्टी विरुद्ध सातमकर अशी लढत दिसत असली तरी लाड आणि सेल्वन हे कुणाचं गणित बिघडवतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय। झी मीडियासाठी दीपाली जगताप पाटीलचं ब्युरो रिपोर्ट, मुंबई।